नमस्कार मंडळी. हा जो लाडू मी आज केलेला आहे ना, एकदम साधा सोप्पा लाडू आहे. खायला एक नंबर आहे. होतो पण झटपट आणि जरासुद्धा तुपाचा वापर लागत नाही याला. तूप न वापरता सुद्धा लाडू असे मऊसूद होतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. हे लाडू करताना जास्त खटपटसुद्धा नाही आहे. खटपट नाही, झटपट तयार होतात. तर चला हे लाडू कसे बनवले ते बघूया. त्यासाठी मी घेतलेले आहेत उकडे तांदूळ. हे लाडू करायला आपल्याला उकडा तांदूळच लागणार. घरातले कुठलेही तांदूळ घेऊ नका, उकडा तांदूळच घ्यायचा. त्यामुळे खूप छान लागतात लाडू. तर उकडा तांदूळ मी घेतलेला आहे. तर आपल्याला किती घ्यायचं तुम्हाला दाखवते. 1 वाटी मी उकडा तांदूळ आणि अजून एक घेतला, म्हणजे 2 वाटी मी उकडा तांदूळ घेतला आहे. आधी स्वच्छ मी साफ करून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आहे ना, याच्यामध्ये घाण असते, त्यामुळे धुवून घ्यायचे. तर हे तांदूळ आपल्याला 1-2 पाण्याने चांगले आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता हे बघा, एकदा चांगले मी चोळून व्यवस्थित ते धुवून घेते. आता याची बघा ही एवढी घाण निघालेली आहे. तर आपल्याला 2 पाण्याने अजून धुवून घ्यायचं आहे. एक चाळणी घेतली, त्याच्यावर हे तांदूळ मी पसरून ठेवले, किंवा सुती कापड घ्या, त्याच्यावर थोडे असे पसरून ठेवा आणि पंख्याखाली 5 मिनटं 10 मिनटं ठेवलं तरी काही हरकत नाही. पण हे मी लगेच करते. तर पुरण करण्याची जी चाळण असते त्याच्यावरच मी हे तांदूळ थोडे पसरून ठेवले होते. आता गॅसवर एक कढई घेतलेली, त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. खरं तर आहे ना, हे तांदूळ भाजायला लोखंडी तवा, लोखंडी कढई, त्यामुळे तांदूळ हे लगेच भाजले पण जातात. पण आता माझ्याकडे ना तवा होता, पण छोटा होता, त्याच्यामुळे आधी पहिले मी कढईवर थोडे परतून घेते. म्हणजे ह्याचं जे पाणी वगैरे आहे ते सगळं आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आणि नंतर मी ते तव्यावर भाजणार आहे थोडे थोडे करून. तर बघा, पाणी बऱ्यापैकी हे सुकलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे बघा असेच परतत राहायचं आहे. आता ही स्टीलची कढई असल्यामुळे जरा वेळ लागू शकतो, त्यामुळे मी आता काय करणार आहे, लोखंडी तवा घेते आणि ह्यामध्ये हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. तर लोखंडी तवा घेतला आहे. तर तुम्हाला आधी मी दाखवते बघा, हे तांदूळ जास्त प्रमाणात होते, त्यामुळे हे तांदूळ परतायला पण आपल्याला व्यवस्थित जमणार नाहीत. पण मी ह्यातले थोडे थोडे तांदूळ काढून ठेवते, कारण शक्यतो हे एवढे व्यवस्थित आपल्याला परतायला पण जमत नाही आणि व्यवस्थित तांदूळ असला भाजणारसुद्धा नाही. त्यामुळे तेवढे तांदूळ काढून अर्धे आपण भाजायचे, अर्धे आपण नंतर भाजायचे. तर मोठी कढई असेल तर एकाच टायमाला होऊन जातात. तर हे तांदूळ आहेत ना, आपल्याला परतून घ्यायचे. जर तुम्हाला ते तांदूळ जर स्वच्छ धुवायचे नसते, तर तुम्ही काय करायचं, एक ओलं कापड घ्यायचं, त्याच्यावर हे तांदूळ घालून जरा पुसून घ्यायचे. पण काय होतं आहे, उकडे तांदळामध्ये घाण खूप असते, त्याच्यामुळे मी तांदूळ हे धुवूनच घेतलेले आहेत. आणि किंवा असं जर ऊन वगैरे असेल तर स्वच्छ धुवून असे 1-2 तासासाठी ते उन्हात घातले तरी खूप होतात. तर असं आहे ना, एकदम चांगलं असा लालसर रंग यायला पाहिजे तांदूळ भाजताना. तांदूळ झालेले आणि बाकीचे जे उरलेले ते तर सुद्धा तांदूळ मी असेच भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला एकदम लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. तर नंतर तुम्हाला भाजायची गरज नाही पीठ वगैरे, तर तांदूळच व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. तांदूळ आता मी भाजून घेतले, चांगले थंडसुद्धा करून घेतले. आता आपल्याला घरातल्या घरातच मिक्सरमध्येच आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळे तांदूळ मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता हे सगळे तांदूळ मी घातलेले आहेत. आता ह्यामध्येच मी 4-5 वेलची घालते, म्हणजे नंतर आपल्याला वेलची पावडर घालायची गरज नाही. तर आता वेलची घालून घेतली. मिक्सरला ह्याचं पीठ तयार करून घेतलं मी. आणि मिक्सरमध्ये कसं रवाळ पीठ निघतं, त्याच्यामुळे मस्त असं लाडूसुद्धा सुंदर होतात. आता हे आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. जी आपली पिठाची जी चाळण असते त्याच्यावरच मी चाळून घेतलेलं आहे पीठ. तर आता हे पीठ व्यवस्थित मी चाळून घेतलं आहे. वरती जे काही कणी वगैरे असेल तांदळाची ते आपल्याला टाकून द्यायचे. हे बघा, एवढी निघालेली ते मी टाकून दिलेली आहे. हे पीठ आता आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, भांडं वगैरे स्वच्छ धुवायची तुम्हाला गरज नाही आहे. त्याच भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, ज्या प्रमाणात आपण तांदूळ घेतले त्याच प्रमाणामध्ये 1 वाटी आपल्याला घ्यायचं आहे ओलं खोबरं. ओलं खोबरं मी असं काही दाबून वगैरे भरलेलं नाही आहे, अलगद हातानेच आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर पूर्ण वाटीभर घेतलं आहे. आणि 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, थोडं गूळ वाढवलं तरी चालेल जर तुम्ही गोड खात असाल तर. मी 1 वाटीला 1 वाटीच घेतलेलं आहे गूळ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्यातलं थोडंसं पीठनं आपल्याला बाजूला करायचं आहे. ते का करायचं तुम्हाला मी नक्की दाखवते पुढे. तर पीठ थोडंसं काढून घेतलेलं आहे अर्धी वाटीभर. आणि काय करायचं आहे, ह्यामध्ये सफेद तीळ आणि काळे तीळ मी भाजून घेतले होते. अर्धा चमचा काळे तीळ आणि अर्धा चमचा सफेद तीळ मिक्स करून घेतलेले. तर हे चांगले तव्यावर परतून घेतले, भाजून घेतलेले. आता आपल्याला ह्यामध्ये आहे ना, जे गूळ आणि खोबरं आहे ते घालायचं आहे. तर आता हे मिक्सरला फिरवल्यामुळे काय होतं, सगळं व्यवस्थित गूळ वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्या काही खडे वगैरे राहिलेले नाही गुळाचे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला ह्या पिठामध्ये. असं केल्यामुळे काय होतं माहिती, तूप लागत नाही आणि व्यवस्थित प्रमाणसुद्धा व्यवस्थित आहे, त्यामुळे जरासुद्धा पीठ वगैरे पण एक्स्ट्रा असं लागत नाही.
तर आता ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे सगळं असं मिक्स करतच राहायचं आहे. हे सगळं गूळ, खोबरं आणि हे पीठ व्यवस्थित चांगलं हे मिक्स व्हायला पाहिजे. हे बघा, आता हे कसे व्यवस्थित मिक्स झालेले आणि लाडूसुद्धा व्यवस्थित आवडायला मस्त आहे. आणि जोपर्यंत हे सगळं आता एकत्र मिक्स करून घेतलं आहे, ह्यामध्ये ना मी थोडेसे काजू बदामसुद्धा घालणार आहे. तुम्हाला घालायचं ते घाला, नाही घातले तरी चालतील. थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे, जास्त नाही, चिमूटभरच घालायचं आहे. लाडू खूप छान लागतात थोडं मीठ घातल्याने पण. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं आता व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे लाडू आता करून घ्यायचं आहे. तर हे जे सुकं कोरडं पीठ आहे ना, ते सुद्धा घ्यायचं आहे. काय करायचं आपल्याला, जसे आपण लाडू करतो त्या आकारात आपल्याला लाडू करायचे. छोटे मोठे तुम्हाला कसे करायचे तुम्ही करू शकता. तर असं आहे बघा. तर ह्या पद्धतीत मी हे लाडू करून घेतले. आता हे जे सुकं कोरडं पीठ आहे ना, त्यामध्ये आपल्याला हे लाडू असे मिक्स करून घ्यायचे आहे बघा. वरून असं हे सुकं कोरडं पीठ लावायचे. छान लागतात लाडू आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. हे बघा, अशा पद्धतीत. आणि एकमेकांना जेव्हा तुम्ही डब्यामध्ये लाडू ठेवता तेव्हा ते एकमेकांना चिटकतसुद्धा नाही. अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे सगळे लाडू करून घ्यायचे. असे लाडू करायचे. मग सुक्या जो कोरडं पीठ आहे त्याला वरून लावून घ्यायचं आहे. हे बघा, झटपट पण तयार होतात. आणि जे लाडू आपण आवडतो त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. कारण मिक्सरमध्ये असं ओलं खोबरं आणि गूळ जर वाटून व्यवस्थित घातलं तर गरजच नाही तुम्हाला तूप वगैरे घालायची. तर अशा पद्धतीत तुम्ही हे लाडू करा. तर नारळी पौर्णिमेला जर तुम्हाला ओल्या खोबऱ्याचा काही पदार्थ करायचा तर हे लाडू नक्की करा. परत रक्षाबंधन येत आहे. रक्षाबंधनला मिठाईच्या ऐवजी हे लाडू तुम्ही करू शकतात. अशी साधी सोपी ही लाडू करायची पद्धत आहे आणि झटपट कुणीही करू शकतात. प्रमाण पण मी व्यवस्थित तुम्हाला दाखवलेलं आहे. सगळं मी एक एक वाटीचंच प्रमाण घेतलं आहे. फक्त जर तुम्हाला गुळाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही थोडं गूळ एक्स्ट्रा थोडं घालू शकता. तर हे लाडू मी सगळे आता करून घेते. लाडू आता बघा, शेवटचा लाडू व्यवस्थित करेपर्यंतसुद्धा जरासुद्धा तूप वगैरे लागलेलं नाही आहे. हे बघा, आणि बाकीचं जे सुकं कोरडं पीठ आहे ते सगळं लास्टला मी व्यवस्थित मिक्स करून घेतले त्या एका लाडूमध्ये. तयार आहे कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारे, कुणीही करू शकाल, एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर लाडू करण्याची एकदम साधी सोपी तुम्हाला मी पद्धत दाखवलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघता त्याबद्दल धन्यवाद. लाडू एकदम ना मस्त झालेला आहे. तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते लाडू. हे बघा, सहज तुटतो लाडू. आणि जर असं अजून जरा व्यवस्थित तो मुरला गेला ना लाडू ना, की अजून थोडंसं घट्टपणा येतो त्या लाडूला आणि मस्त छान होतात. खायला एक नंबर आहे. तोंडात घालताच विरघळणारे लाडू आहेत. हे साध्या सोप्या पद्धतीतले लाडू नक्की करा. आणि जर तुम्हाला नवीन काही रेसिपी बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.